आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. दोन्ही काँग्रेसनेही मराठ्यांना आरक्षण दिलं नव्हतं, रावसाहेब देसाई. शालिनीताई यांचा आवाज कोणी दाबला, केला सवाल. विद्यमान सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलंच पाहिजे, पण दोन्ही काँग्रेस इतकी वर्ष सत्तेत असताना आरक्षण दिलं नाही असा रोकटोक सवाल विराट जनसमुदायासमोर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई यांनी केला. अनेक वर्षे दोन्ही काँग्रेस सत्तेत होती, या काळात मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या शालिनीताई पाटील यांनी आवाज उठवला. त्यावेळी दोन्ही काँग्रेसची सत्ता होती. शिरोळच्या पद्मराजे महाविद्यालयाच्या मैदानात विराट सभाही झाली होती. या सभेनंतर ताईंचा आवाज त्या काळातील सरकारने दाबला. जर्डेश्वर साखर कारखाना अडचणीत आणला. आजच सरकार करते तेच काम मागच्या सरकारनं केलं होतं असा घणाघात शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई यांनी केला. ते शिरोळात विराट जनसमुदायासमोर बोलत होते. यावेळी दोन्ही काँग्रेसचे नेतेही उपस्थित होते. महानकर न्यूज साठी शिरोळहून संदीप इंगळे. नेमकं त्या शालिनताईंच्या जंडेश्वरच्या कारखान्यावर त्या ठिकाणी जप्ती आणली आणि जप्ती आणल्यानंतर त्या ठिकाणी कारखाना संपूर्ण समोर नष्ट केला आणि समोर नष्ट करण्यापाठीमध्ये ही त्यावेळेला काँग्रेसची राजवट होती. मग मला सांगा, त्यावेळची काँग्रेस होती, शिवसेना होती, आज भाजप आहे. आम्ही कुठल्या पक्षाचे गटाचे तटाचे नाही आहे, पण या ठिकाणी हे काम करत असताना या मराठ्याला आरक्षण मिळावं आणि ते आरक्षण सुद्धा असं असावं. आरक्षण देत असताना हे पहा, या नरसिंहवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचं हार्दिक स्वागत. मित्र, ज्यावेळेला आपण बघतो, ज्यावेळा वाचतो, ज्यावेळा ऐकतो, त्यावेळेला एक विशिष्ट प्रकारची धारणा आपल्या ठिकाणी निर्माण होते. मन मनगट मस्तिष्क मजबूत ठेवायचं असेल तर संयम शांतता या ठिकाणी आपल्याला राखली पाहिजे आणि संयम शांतता राखल्यानंतर आपण त्यातून तयार होणार आहे हे निश्चित बालंबाल स्वतःची खात्री आहे. आणि म्हणून महाराजांच्या जीवनामध्ये एक श्लोक सांगतो बघा, कित्येक दीप विजले जरी या जगात, तळपे कधी न विजता रवी या न भात, निर्मळ असंख्य हृदयी शिव सूर्य ज्वाला, सर्वस्व देतील क्षणी माय बोला, माघार ठावी न कधी आम्ही मात्र भक्त, निर्माल्य जीवन जगू शतदा विरक्त, चित्तात साठवू सदा शिवभूपशीत पतीस, काळास जिंकिलासा घडवू स्वदेश, होऊ नका चुकुर हे हृदघत कथोनी, संदेश अंतिम दिला शिव भूपतीने, कशासाठी आणि जगावे कसे मी, विचारा स्वतःला असा प्रश्न नेहमी, जगू पांग फेडावया मायबूचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ स्वतः, त्या जिजाऊ स्वतःचा मार्ग आपण चालणार आहोत या मराठ्याच्या माध्यमातून. आणि हे सगळं करत असताना आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी संयम राखला त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण याला कुलूप घातलं. या कौतुक करावं म्हणजे सगळ्या पोलीस मंडळींचं, त्या अधिकाऱ्यांचं कौतुक करतोय की कुठलंही काही आडपटा नाही घेता तुम्ही बाबा कुलूप घाला म्हणून त्यांनी परवानगी दिली. मला त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे, कारण त्यांनाही समजलंय मराठा काय आहे, की मराठा काय आहे हे समजलं आणि ते मराठा आहेत. महाराष्ट्रात राहणारा मराठा, महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, सगळे बांधव आपले आहेत, फक्त ड्रेस आहे म्हणून ते त्यांची ड्युटी बजावतात. आपण आपलं काम करूया आणि त्यांचं कौतुक किती करावं तितकं थोडं आहे. अशा या कौतुकास पात्र असणारे पोलीस मित्र सुद्धा त्यांचं कौतुक करतोय. या ठिकाणी या मोर्चामध्ये आपण 5 वाजेपर्यंत ठिय्या आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. शांततेनं सर्वांनी आणि संयमानं शांततेनं आपल्या या ठिकाणी ठिय्या आंदोलन करायचं आहे. आणि ठिय्या आंदोलन करत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण त्याला गालबोट लावेल असं